सन्माननीय सदस्य दिल्ली मध्ये असताना आणि ज्यांनी गुन्ह्याचं समर्थन नाही अध्यक्ष महोदय कुठल्याही कमिशनरवर अशा प्रकारे शाई फेकणं निषेधार्य आहे, चूक आहे, त्याच्यात सजा झालीच पाहिजे. पण गुन्हेगाराशी कनेक्शन नाही, गुन्ह्याशी कनेक्शन नाही. अध्यक्ष महोदय उद्या मला सांगा राष्ट्रवादीच्या दोन कार्यकर्त्यांनी काय केलं म्हणून अजितदादांना फासावर लटकवाल का? अध्यक्ष महोदय अशा प्रकारे जो दिल्लीमध्ये अध्यक्ष महोदय अशा माणसावर थेट 307 लावता, अध्यक्ष महोदय अक्षरशः म्हणजे पहिल्यांदा तर मूळ गुन्हेगारांवरच छोटा गुन्हा लावला आणि मग कोणाचे नेमके फोन आले अध्यक्ष महोदय की या ठिकाणी त्यांच्यावर 307 आणि जो आमदार त्या ठिकाणी नाही 4 दिवस झाले दिल्लीमध्ये आहे त्याच्यावर 307 कसा लागू शकतो अध्यक्ष महोदय? या ठिकाणी राज्य कुठलं आहे अध्यक्ष महोदय? त्यामुळे खरं म्हणजे अध्यक्ष महोदय त्यांना बोलू दिलं पाहिजे म्हणून मी माझं म्हणणं थांबवतोय, पण हे योग्य नाही आहे. आपण आमचे संरक्षक आहात या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय, अशा प्रकारे 307 बेकायदेशीर जर लावले जात असतील तर ज्यांनी बेकायदेशीर 307 लावले त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. अन्यथा पोलीस बेछूट होतील अध्यक्ष महोदय, बेछूट होतील. आज तुमचं राज्य आहे पण लक्षात ठेवा एकदा जर पोलीस बेछूट झाले अध्यक्ष महोदय तर या ठिकाणी या राज्यामध्ये काहीच उरणार नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी विनंती आहे सदस्यांना बोलू द्यावं आणि आपण आम्हाला संरक्षण द्यावं.